अनंत टी दे रिफ्रेश हमी। साहेब तुम्ही फक्त दिल्ली सांभाळा, इकडचा रस्ता निलेश राणे आणि आमचे सगळे कार्यकर्ते सांभाळले। तुम्ही दिल्ली सांभाळा साहेब, तुमची आता उंची इथपर्यंत गेलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघून घेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत त्या सगळ्यांना मी बघून घेणार, सोडणार कोणाला। कारण का तुम्हीच आम्हाला शिकवलंय की सोबत कोण असतो त्याच्या पलीकडे जाऊन तुला हरवलं कोणी, तुम्हाला हरवायचा प्रयत्न कोणी केला त्याच्यावर तू नजर ठेवून राहा। माझी नजर आहे, सोडणार नाही। चिपळूणपासून सुरुवात केलेली आहे, रत्नागिरीमध्ये पण आलेलो आहे, राजापूरमध्ये काल गेलेलो आहे, रायला संगमेश्वर आणि लांजा तिथे पण जाणार। पण ज्यांनी आपली वाट लावायची प्रयत्न केला त्यांची वाट लावण्याचं मी राहणार नाही। आपण नाही सोडणारं रक्त नाही आपलं। म्हणून तुम्ही काही गोष्टी निलेश राणे जे करतोय तुम्ही दुर्लक्ष करा, कानडोळा करा, काही हरकत नाही। तो करतोय ना करू दे, म्हणून तुम्ही दिल्लीत राहत आहे चकाचक दिल्लीमध्ये, इकडे आम्ही चकाचक करतो का नाही बघा। हा 5 वर्ष मतदारसंघ साहेब असा तुम्हाला बांधून दाखवेल। मी त्या पोस्टमध्ये पण लिहिलंय साहेब, हे 5 वर्ष लोकांनी आपल्याला सेवेसाठी दिले, तुम्ही निवडून आलेला आदर्श मतदारसंघ कसा असतो या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण दाखवू। देशाला दाखवू की लोकसभा मतदारसंघ हा कसा असतो। सेवा करायची इच्छा आहे, सेवा करायची आपल्याला इकडे लोकांनी संधी दिलेली आहे। मी परत एकदा आपल्याला सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो। कुठे मतदान राहिलं असेल राजेश सावंत ते आपण भरून काढू। आता तुम्ही मैदानात आलेला 24 तास तुमचाही फोन चालू ठेवा बस। 24 तास जसा आपला कसा कधी आपण उठलो आपल्याला माहिती आहे पिंट्याला काय बोलायचंय, प्रफुल्ला काय बोलायचंय। आता तुम्ही मैदानात उतरला त्या गोष्टीचा आनंद आहे। तुमच्या साथीला साथ देण्याचं काम निलेश राणे करेल आणि असा पक्ष उभा करू की नेतृत्व आपल्याला सांगेल हे तुम्ही मागताय कशाला, हा मतदारसंघ तुम्हालाच द्यायचा होता, असा हा मतदारसंघ उभा करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।